तर आपण सुरुवात करूया आपल्या 5व्या अध्यायाला. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 5व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. पण त्याआधी थोडंसं 4थ्या अध्यायावर आणि मी तुम्हाला एक कथाही सांगणार आहे की जी कर्मयोगाबद्दलच आहे. आणि हे कर्म किती गुंतागुंतीचं असतं. आजच्याही अध्यायामध्ये आपल्याला अशा कथा ऐकायच्या आहेत. या कथेस्वरूप आपल्याला जाणायचं आहे कर्माविषयीची माहिती. मग आपण 4थ्या अध्यायात काल इतिहास बघितला. ज्या भगवद्गीतेचा इतिहास की 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी सूर्यदेव विवस्वानांना सांगितली होती की या सत्ययुगाच्या म्हणजे त्रेतायुगाच्याही आधी ही गीता हे शास्त्र हे जे उपदेश आहे हा प्रत्यक्ष भगवंतांनीच सूर्यदेव विवस्वानांना सांगितलेला होता. मग अर्जुनाला प्रश्न पडला होता हो तेव्हाच की मग तुम्ही समकालीन कसे आपण, आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलंय. मग त्या सूर्यदेव विवस्वानांकडून ते ज्ञान आलेलं आहे मनूंकडे, आणि मनूकडून ते इक्ष्वाकूंकडे आलेलं आहे. इक्ष्वाकू महाराज जे पृथ्वीचे महाराज, आणि ज्या मनूनी की जे मनू मानव जातीचे पिता, त्यांनी या रघुकुलाचे जे जनक आहेत इक्ष्वाकू महाराज, त्यांना हे ज्ञान प्रदान केलं. आणि मग ते कुठेतरी काळाच्या ओघामध्ये, म्हणजे आपण आत्ता जी भगवद्गीता जशी आहे तशी जाणतो आहोत, ती गुरु परंपरेतूनच आली आहे. भगवंतांनी जी भगवद्गीता सांगितलेली आहे आणि मग नंतर ती ब्रह्मांकडून, नारदांकडून, व्यासमुनींकडून आणि मग आपल्यापर्यंत पूर्णपणे ज्या गुरु परंपरेतून आलेली आहे. भक्ती सिद्धांत सरस्वती हे प्रभुपादांचे गुरु, आणि मग श्रीला प्रत्यक्ष भक्ती वेदांत श्रीला प्रभुपाद यांनी ही भगवद्गीता जशी आहे तशी, जे आपल्याला आपण हे पुस्तक आज जे जो ग्रंथ आपल्या समोर आहे आणि ज्या भगवद्गीतेचा आपण उपदेश ग्रहण करत आहोत, आपण त्याचं अध्ययन करत आहोत, अशी ही भगवद्गीता जशी आहे तशी आपल्यापर्यंत पोहोचली. पण काही कालावधींपूर्वी ते काळाच्या ओघामध्ये ती खंडित झाली होती आणि म्हणूनच ती आपल्यापर्यंत ते ज्ञान न पोहोचता कुठेतरी लुप्त झालं होतं. परंतु म्हणूनच द्वापार युगामध्ये पुन्हा अर्जुनाला जेव्हा ही भगवद्गीता भगवंतांनी सांगितली, मग तेव्हा तुम्ही तेव्हाही असे आणि आत्ताही असे, कारण तुलाही विस्मरण होतंय, पण मला सगळं माहितीये, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहेत. आणि आपण या भौतिक जगतामध्ये मग विस्मरण होणं हे आपली काय म्हणतात ना, हे मनुष्य धर्म आहे. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की ज्या भौतिक आणि आध्यात्मिक जगताची आपण जगतामध्ये फरक, की भगवंत हे आध्यात्मिक आहे, त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आणि आपलं शरीर आत्मा हे वेगवेगळे. आपल्याला आपल्या पालकांना आपण थोडीच आपल्याला तेवढी आहे का हो मुभा की आपण आपल्या पालकांना सिलेक्ट करू शकू? नाही. पण भगवंतांनी प्रत्यक्ष ज्या वसुदेव आणि देवकीच्या मनामधून त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि मग त्यांना परमात्मा म्हणून प्रत्यक्ष दर्शन दिलेलं आहे समोर. मग तेव्हा आपल्याच भक्तांच्या, मग वसुदेवांच्या विनंतीने त्यांनी बाल्यरूप दाखवलेलं आहे आणि त्याच बाल्यरूपात जन्म घेतलेला आहे. आणि म्हणूनच अशा या भक्तवत्सल मग काय केलं नाहीये भगवंतांनी, आणि म्हणून अजन्म आहे भगवंतांच्या जन्माचा आणि कर्माचा. जन्म कर्मच मे दिव्य. आणि म्हणूनच भगवंतांनी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे, पण स्वतः त्याच्यापासून अलिप्त आहेत. कुठलं कर्म केलेलं नाहीये. अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलंय, सुदामाची सेवा केलेली आहे, नंदांच्या गायींचं रक्षण केलेलं आहे, अनेक असुरांचा वध केलेला आहे. एवढं सगळं कर्म करूनही त्यापासून ते अलिप्त आहेत, कारण त्या कुठल्याही कर्माच्या फळांची त्यांना अपेक्षा नाहीये. आणि हे सत्य जो जाणतो आहे तो निश्चितच त्या कर्मबंधनात अडकत नाही. ज्या भगवंतांनी प्रत्यक्ष उदाहरणांनी दाखवलेल्या आणि ज्या वर्णाश्रम पद्धतीला आपण आधी जाणलेलं आहे, की मग ज्याद्वारे की तुम्ही तुमचं विहित कर्म हे भगवंतांना अर्पण करू शकता. म्हणून ह्या कर्मयोगातून, आणि म्हणूनच या कर्माविषयी जाणताना मग कोण हा जाणू शकतोय? मग जे आपण तांस तथैव ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहम्. भगवंत जसं भगवंतांवर प्रेम केलं जातंय, भगवंतही तसाच आशीर्वाद, तसंच फळ देतायत. म्हणून ज्या शिशुपालाने मत्सर केला भगवंतांचा, भगवंतांनी त्याच स्वरूपामध्ये त्या मत्सराचा नाश केलेला आहे आणि म्हणूनच तेच शत्रुत्व निभावलं आहे. भगवंतांच्याच सुदर्शन चक्राने शिशुपालाचा वध झालेला आहे आणि म्हणून त्याला मोक्षही मिळालेला आहे, उद्धार झालेला आहे शिशुपालाचा. कारण भगवंतांचं सुदर्शन चक्र होतं ते. आणि मग हे जो जाणतो आहे की भगवंत प्रत्यक्ष कर्मापासून मग सगळ्याची निर्मिती करूनही जे त्याच्यापासून अलिप्त आहेत आणि जे अव्ययी आहेत, अशा भगवंतांना जाणल्यानंतर, ज्यांनी हे जाणलेलं आहे,
ते निश्चितच त्या कर्मबंधनांमध्ये अडकत नाही. मग हे ज्ञान कसं प्राप्त होतंय? तर हे ज्ञान उत्तम आध्यात्मिक गुरु, मग प्रत्यक्ष भगवंतांनी तद्विधी प्रणिपातेनं ज्यांनी सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये राहून विद्या संपादन केलेली आहे. प्रत्यक्ष भगवंत आपल्या उदाहरणातून ते दाखवून देत आहेत की उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान, दिव्य ज्ञान प्राप्त होत आहे. आणि जे हो दिव्य ज्ञान प्राप्त करतोय तो निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करतो. आणि म्हणून हा हा जीर्ण देह त्यागल्यानंतर पुन्हा या भौतिक जगतामध्ये परतून तो येत नाही. मग निश्चितच तो भगवत धामाची प्राप्ती करतो. अशा या कर्माची कथा आहे बघा. मग हे कर्म, ज्या कर्माला आपण म्हटलं कर्म, सकाम कर्म, विकर्म जे नियमांच्या विरुद्ध आहे, आणि अकर्म जे कुठेतरी निष्काम कर्म आहे, म्हणजे फळांच्या अपेक्षेविना केलेलं कर्म. मग अशी ही कर्म बघा, की कर्म म्हणजे सकाम, जो सकाम कर्मात अडकलाय तेही भगवंत सांगतायत की त्यांनाही जाणून घेतायत भगवंत, की तेही टप्प्याटप्प्याने भगवंतांच्या भक्तीमध्ये येऊ शकतात. जेव्हा ते जाणतात, मग इतरांच्या माध्यमातून, मग ज्या उत्तम गुरूंनी त्यांना जेव्हा ज्ञान दिलं, मग त्यांना फक्त असं नाकारून चालत नाही, त्यांना रिजेक्ट केलेलं नाहीये भगवंतांनी. पण जर त्यांना त्यांना जर ज्ञान दिलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जे करता आहात त्याचा काही भाग तुम्ही भगवंतांना अर्पण करा, ती जी कृतज्ञता आहे ना, ती कृतज्ञतेची भावना महत्वाची आहे. आणि ती भावना कुठेतरी जपणं आणि ती भावना स्वतःमध्ये निर्माण करून त्याचं आचरण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांनी नाकारलेलं नाहीये सकाम कर्मींना सुद्धा, परंतु त्या सकाम कर्मींनी नुसतंच आपल्या फळांमध्ये न अडकता कुठेतरी त्या गोष्टीला जाणलं पाहिजे व्यवस्थितपणे. तर अशा प्रकारे आपण या कर्माविषयी जेव्हा जाणतो आहोत, तिथेच आपल्याला हे कर्म किती गुंतागुंतीचं आहे. आणि मग या कर्माची फळं, जसं म्हटलं की सकाम कर्मात अडकलेले आहात, मग त्या कर्माची फळं भोगायची आहेत, मग त्या कर्माचे भोगही भोगायला लागतील. कर्म फळं जर उपभोगायची असतील, तर त्या कर्म फळांबरोबरचे भोगही भोगायला लागतील. मग ते आधीच्या जन्माचे असू दे, किंवा त्या जन्मातले असू दे, किंवा अजून काही कालावधी जायचा असेल तर त्या कालावधीमधले असू दे, परंतु निश्चितच त्या कर्मफळांचे भोग भोगायला लागतात. आणि इथेच कुठेतरी या कर्माची गुंतागुंत आपल्याला जाणून घ्यायची आहे. मग एक ब्राह्मण असतो बरं का, तर तो ब्राह्मण अ, अ, स्वतःच्या स्नानगृहामध्ये स्नान करत असतो. तर तिथून एक गाय जाते आणि ती गाय त्या ब्राह्मणाच्या घरात शिरते. आणि त्याच्या पाठोपाठ कसाई जो गाईला कापून जे मांस विकत असतो, तो कसाई मागून येतो. आणि मग त्याला काही कळत नाही गाय कुठे गेली आपली. मग तेव्हा तो त्या ब्राह्मणाला समोर दिसतो, त्याला ब्राह्मण, तो त्याला विचारतो की तुम्ही गाय बघितली का माझी? आता तो ब्राह्मण आहे. ब्राह्मण खोटं तर बोलणार नाही. आणि म्हणूनच मग कुठेतरी तो बोट दाखवतो त्या गायीच्या पावलांकडे, की या दिशेने गाय गेलेली आहे. आणि त्या दिशेने तो कसाई जातो, त्या गायीला घेऊन जातो. त्याचा जे काही व्यवसाय असतो त्याप्रमाणे तो गायीला कापून ते मांस त्याचं विकतो. ब्राह्मण खरं बोलला म्हणून ब्राह्मणाला त्या जन्मानंतर, त्याच्या मृत्यूनंतर त्याला पुढचा जन्म हा ब्राह्मणाचा मिळतो, कारण तो खरं बोलतो त्याच्या जन्मात. पण पुन्हा पृथ्वी लोकावरच ब्राह्मणाचा जन्म मिळतो. हा ब्राह्मण तर तीर्थक्षेत्रांना जात असतो. तीर्थक्षेत्रांना जाता जाता तो एका ठिकाणी निवासाला थांबतो. तेही एका ब्राह्मणाचं घर असतं. तिथे विचारतो की मी इथे या वरांड्यामध्ये झोपू का रात्रीच्या वेळेला, आणि मी सकाळी उठून माझ्या प्रवासाला जाईन म्हणून. तर ब्राह्मण पती-पत्नी हो म्हणतात. रात्र होते. ती ब्राह्मण पती-पत्नी आतमध्ये असतात. तिथे ब्राह्मण स्वतःची सोय करून तिथे वरांड्यात झोपलेला असतो. रात्र झाल्यानंतर ती ब्राह्मणाची पत्नी या ब्राह्मणाकडे येते आणि म्हणते की माझ्या पतीकडून मला सुख नाहीये, तर तुम्ही तरुण आहात, तर तुम्ही माझ्याबरोबर सुख घ्या म्हणून. हे ऐकल्यावर तो ब्राह्मण अतिशय चकित होतो. म्हणतो, माता तुम्ही असं करू शकत नाहीत, कारण तुम्ही लग्न झालेले आहात, तुम्ही विवाहित आहात. तुम्हाला असा विचार करणं देखील पाप आहे, आणि मी एक ब्राह्मण आहे आणि या गोष्टीचा असा विचारही करू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही आज जा, आपल्या पतीबरोबर जा. हे ऐकल्यावर त्या बाईचा जळफळाट होतो आणि ती ब्राह्मणाची पत्नी तडातडा आत जाते आणि आपल्या पतीचा खून करते. आपल्या पतीला वध करते. तिथे चाकू असतो, त्या चाकूने त्याला ठार मारते. आणि हे सगळं बघून कुठेतरी आवाज होतात आणि तो ब्राह्मण आत जातो. तो तर ते चित्र त्याला थक्क करणारं असतं, की काय हे केलंय ह्यांनी. आणि मग तिथे कुठेतरी ही बाई कांगावा करायला लागते. ती ब्राह्मणाची पत्नी कांगावा करून जोरजोरात ओरडायला लागते. पहाटेची वेळ होत आलेली असते आणि तिथे गावातले सगळे गावकरी जमा होतात, पंचायत जमा होते. आणि पंचायत जमा झाल्यानंतर लोकं येतात आणि बघतात तर या ब्राह्मणाच्या हातात सुरी असते.
आणि तो सुरा ब्राह्मणाच्या हातात बघून ही बाई जोर जोरात अजून कांगावा करायला लागते ब्राह्मणाची पत्नी, की या व्यक्तीने माझ्या ब्राह्मणाला, माझ्या पतीला मारलं आणि याला माझ्याकडून सूप घ्यायचं होतं म्हणून यांनी माझ्या पतीला ठार मारलेलं आहे. आता जे दिसतंय ती परिस्थिती आहे. पंचायतीला समोर जे दिसतंय त्यातून न्याय होणार आहे. म्हणून पंचायत न्याय करते की या ब्राह्मणाचा उजवा हात कापला जावा. ज्या हाताने त्यांनी मारलेला आहे तो उजवा हात कापला जावा. बघा कर्माची गुंतागुंत. ती गाय दुसरी तिसरी नाही, पण ती ती पत्नी, ब्राह्मण पत्नी दुसरी तिसरी नसून त्या गायीचाच जन्म घेतलेली व्यक्ती आहे. आणि तो ब्राह्मण ज्याने उजव्या हातानेच ते बोट दाखवलेलं होतं, उजव्या हाताचंच बोट दाखवलेलं, की इथून ती गाय आत गेलेली. गोहत्येचं बघा, कुठेतरी त्या कर्माचं जे फळ आहे, त्या पापाचं ते फळ ते त्याला तिथे भोगायला लागतं. पुढचा जन्म घेऊन सुद्धा काहीही चूक नसताना सुद्धा त्याला ते पापाचं फळ भोगायला लागतं. कारण कुठेतरी त्या आधीच्या कर्माचं ते फळ त्याला असतं. कारण खडं तर बोलून बसलेला, पण ती गाय गोहत्या, शेवटी गोहत्येचं पातक. मग इथे कुठेतरी काय करावं, पण कुठेतरी मग या कर्मफळाची फळं म्हणजे त्या जन्मी नाही तर पुढच्या जन्मी ती भोगायला लागली. अशी ही सगळी गुंतागुंत. म्हणून जे आपण कर्म म्हणून जे योग्य प्रकारे जाणून, मग तुम्ही म्हणाल की मग कर्म, विकर्म आणि अकर्म हे कसं जाणायचंय? हे जाणण्यासाठी तुम्हाला त्याच्या ज्ञानाची गरज आहे. हो, असंच कोणी कळणार नाहीये. मग त्यासाठी आपण जे म्हटलं की 360 अंशातून जो विचार करतोय, जो उत्तम ज्ञानी आहे, ज्याच्याकडे हे दिव्य ज्ञान आहे, ज्याला याचा दृष्टांत झालेला आहे, ती उत्तम आध्यात्मिक गुरु अशी व्यक्ती जी आहे, ती आपल्याला हे ज्ञान देऊ शकते. ती या सकाम कर्मातला, या विकर्मातला आणि या अकर्मातला, की काय केलं म्हणजे तुम्ही ते अकर्म करता आहात आणि जे काही कर्म करता आहात, मग सकाम कर्मात न अडकता ते कर्म कृष्ण भावना भावित जे आपल्याला आजच्याही अध्यायामध्ये जाणून घ्यायचं आहे. अशी ही कर्माची गुंतागुंत आपण जाणलेली आहे. आणि आजच्या अध्यायात आपण पुन्हा बघतो आहोत, कर्म संन्यास नाही तर कर्मयोग कसा श्रेष्ठ आहे, की कर्मयोग म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म. जे काही करतो आहात ते कर्म कृष्णाला अर्पण केल्यानंतर मग भगवंतांनी सांगितलं की कर्म संन्यासही निश्चित श्रेष्ठ आहे. कारण कुठेतरी त्या भौतिक जगतातून, भौतिक कर्मातून स्वतःची सोडवणूक करणं किंवा त्या गोष्टींना त्याग करणं, त्या गोष्टींचा निश्चितच कुठेतरी श्रेष्ठ आहे. पण मग तिथे भगवंत सांगतायत, ज्या अर्जुनाने भगवंताला सांगितलं की मी आता संन्यास घेतो आणि जंगलात जाऊन राहतो, तर भगवंत सांगतायत नाही, कारण गुणकर्मानी, की जो गुणांनी मग राजसिक, तामसिकता, राजसिकताचा जो गुण आहे क्षत्रियाचा आणि जे एक योद्धा आहे, त्यांनी आपलं कर्म हे दृढपणे केलं पाहिजे, की तू तुझं कर्म टाळून चालणार नाही. आणि म्हणूनच भगवंत कर्माला महत्व देत आहे. सगळं सोडून मग मी आता जाऊन बसतो, झालं रिटायर झालोय, आता मी हिमालयात जाऊन माझं, की आता मला काही कशाची आवश्यकता नाहीये. नाही, पण तुम्ही जर तुमची काही जी तुमचे विहित कर्म असतील, तर ती टाळून नाही तुम्ही चालणार. मग भगवंत आपली काळजी घेतील नाही असं कुठेच नमूद केलेलं नाहीये भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये. कारण भगवंत कर्माला महत्व देत आहेत आणि तेही निष्काम कर्म, की त्या फळांची अपेक्षा न करता. मग आम्ही म्हणालो प्रपंचात आहोत, भौतिक जगतात आहोत, पण तिथे कुठेतरी मग या अध्यात्माचा मार्ग अवलंबून ते प्रयत्न करणं, मग त्या टप्प्या-टप्प्याने हो, हे खूप असं जादूची काडी फिरवली आणि तुम्ही कराल तसं नाहीये. मग तो विश्वास महत्वाचा आहे. ती श्रद्धा महत्वाची आहे, तरच पुढे साधू संघांनी तुमच्यामधली जी साधू संघ, जे काही तुम्ही सत्संग कराल, त्याच्यातनं तुम्ही त्या अनर्थ निवृत्तीला कुठेतरी सामोरे जाऊ शकाल. खूप सोपं नाहीये हो हे. सगळं सोडून देणं, आपण म्हणू, की नाही मला आता कशाचीच इच्छा नाही असं म्हणणं, कारण आपण प्रपंचात आहोत आणि जे काही करतो आहोत, भौतिक कर्मामध्ये आहोत, पण कुठेतरी ती भावना वाढीस लावणं हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग त्या निष्काम कर्माला जाणून सर्वोच्च लक्ष्य, की जे भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम ज्ञात्वा माम शांती गच्छती, की हे जो जाणतो आहे तो निश्चितच ती शांती प्राप्त करू शकतो. ती मुक्तीचा मार्ग तो अवलंबू शकतो. हे आपल्याला आजच्याही अध्यायात जाणून घ्यायचं आहे. जो कर्म संन्यासाला महत्व न देता कर्मयोग, जे कृष्ण भावना भावित कर्म जे करायचंय. म्हणून अर्जुनाला पडलेले प्रश्न संपत नाहीयेत आणि आपल्याला मिळणारं ज्ञानही संपणार नाहीये. कारण अर्जुन हा एक एक माध्यम झालेला आहे हो. अर्जुनाला
कुठेतरी अर्जुनासारखा ग्रेट असा वॉरियर आणि जो श्रेष्ठ असा आणि उत्तम भक्त भगवंतांचा, त्याला काय ज्ञात नाहीये, परंतु हे सगळं प्रयोजन जसं मी म्हटलं, आणि म्हणूनच हे प्रश्न अर्जुनाला पडत चालले, ते प्रश्न आपल्यापर्यंत आपल्या या संघर्षामध्ये आपल्याला त्याची उत्तरं मिळत आहेत. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेयः एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितं. वाचता येणार का संजना हो माताजी? ते हो माताजी, येतंय हो ना? माताजी. ठीक आहे. हो, हरे हो. कृष्ण माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, सर्वप्रथम तुम्ही मला कर्माचा त्याग करण्यास सांगता आणि पुन्हा तुम्ही भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा करता. आता तुम्ही कृपया मला निश्चितपणे सांगाल की या दोघांपैकी कोणता अधिक फायदेशीर आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग मी शरीर नाही, मी आत्मा आहे, हे जे ज्ञान आहे, हे जे ट्रान्सडेंटल, हे जे आध्यात्मिक ज्ञान आहे, ते अर्जुन काय समजतोय, ती बुद्धियोग आहे तो. पण या बुद्धियोगाला कुठेतरी इनर्शिया, म्हणजे या बुद्धियोगातून त्यागाची भावना कुठेतरी डेव्हलप होतीये, त्याची विकसित होतीये. पण भगवंत काय सांगतायत, तर त्यातून कर्माचा त्याग नाही, तर भक्तिपूर्वक कर्माची प्रशंसा. मग का? कारण भगवंतांनी सांगितलेलं आहे की स्वल्पम अपि धर्मस्य, की तुम्हाला त्रायते महतो भयात, की मग छोट्यातलं छोटं कर्म ही तुम्हाला कुठल्या तरी भयानक संकटापासून वाचवू शकतं, जर ते कर्म तुम्ही भक्तिपूर्वक केलेलं आहे, जर ते कर्म तुम्ही भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की त्या भक्तिपूर्वक अशा या कृष्ण भावना भावित कर्माची भगवंत प्रशंसा करतायत. आणि म्हणून मग आत्ताही अर्जुनाला तोच प्रश्न पडलाय, ज्याचं उत्तर भगवंत देत आहेत. हे आधीच्या अध्यायातली आपण ऑलरेडी सगळी रिव्हिजन केलेली आहे. त्यामुळे मी खूप याच्यात जात नाही, की जे आपण याच्याबद्दल आधीच बोललेलो आहोत. तर काही स्लाइड्स त्याच्या दिलेल्या आहेत. मी ऑलरेडी याच्याबद्दल तुमच्याशी बोललेली आहे, तर खूप मी जात नाही त्याच्यात. श्री भगवान उवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात् कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. परमात्म्याने उत्तर दिले, कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही मुक्तीसाठी चांगले आहे, परंतु या दोघांपैकी भक्तीतील कार्य कर्मत्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. रेश्मा माताजी आल्या आहेत माताजी, मी त्यांना को होस्ट करते, तर एखादी स्लाइड त्यांना मध्ये वाचायला लागेल. हो माताजी. हरे कृष्ण. हा, हरे हरे कृष्ण कृष्ण माताजी. रेश्मा माताजी. हा, हरे कृष्ण माताजी. हो हो माताजी, तुम्ही मधून वाचा, आणि संजना माताजी पण आज आल्या, तर त्याही वाचतील. हा, हो हरे माताजी. कृष्ण, हरे कृष्ण. तर परमात्म्याने उत्तर दिलं मग, की कर्माचा त्याग आणि भक्ती हे दोन्ही, जसं मी म्हटलं, की मग त्याग, कारण कुठेतरी या भौतिक जगताचा, की या भौतिक बंधनातून मुक्त होण्यासाठी मी त्या भौतिक कर्माचाच त्याग करतोय. मग निश्चितच, कारण मग त्याची कुठेही काय म्हणतो ना, त्याला आसक्ती नाहीये. परंतु भक्ती हे मुक्तीसाठी चांगलं आहे. मग दोन्हीही मुक्तीसाठी चांगलं आहे, की हे मग याच्यातनं अलिप्त झालेलो आहे मी, मला या कशाचंच बंधन नाहीये. परंतु या दोघांपैकी भक्ती सेवेतील कार्य कर्म हे त्यागापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणूनच मग कर्माचा संन्यास, की कर्मापासून पळू नका. म्हणून ते सकाम पद्धतीने न करता ते निष्काम पद्धतीने करा, ते भक्ती भावनेने करा, तर निश्चितच त्या बंधनातही अडकलं जाणार नाही. आणि म्हणूनच मग एखादी जेव्हा भौतिक गोष्टीतून, मग आपल्याला पुढे जाऊन आपण वाचूया, आधी ही कथा ऐकून घेऊया, की या राजा नृगाची ही कथा आहे. मग जो सकाम कर्म, कुठेतरी कर्मकांडामध्ये जे आपण म्हणतो, की स्वतःच्या इंद्रियांसाठी जे केलेलं आहे ते कर्मकांड, पण जे कृष्णाच्या आनंदासाठी, जे कृष्णाप्रित्यर्थ केलेलं कर्म आहे, ते निश्चितच निष्काम कर्म आहे. मग हा जो राजा नृग आहे ना, हा नृग राजा याला दानाची, म्हणजे हा दानशूर असतो, आणि हा गायी दान करत असतो. तो गोदान, मग रोज तो हजारोनी गायी दान करत असतो ब्राह्मणांना. आणि अशाच गायी दान करताना एके दिवशी तो काही गायी एका ब्राह्मणाला दान करतो. तो ब्राह्मण त्या गायी घेऊन घरी जातो. आणि हे जे तो सगळं करतोय, की माझ्या राज्यामध्ये शांती मिळावी, मग ह्या सगळ्या गोष्टी व्हाव्या, की कुठेतरी त्या गोष्टीमध्ये तो सकाम कर्मामध्ये आहे. आणि मग हे दान केलं जातंय, पुण्यकर्म करतोय तो. मग त्या ब्राह्मणाला दिलेल्या गायी घेऊन तो ब्राह्मण घरी जातो. आता घरी गेल्यानंतर तो ती प्राणी, बरं का, तर तो प्राणी आहे. गाय म्हणजे काय, की प्राणी, की जिथे तो आधी असतो तिथे ती प्राणी, म्हणजे तिथे ती गाय परत जाण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून त्या ब्राह्मणाला दिलेल्या गायींपैकी एक गाय पुन्हा त्या राजाकडे परत जाते. हे ना त्या ब्राह्मणाला माहिती, ना राजाला माहिती.
दुसऱ्या दिवशी पुन्हा जेव्हा राजा दान करत असतो, तेव्हा दान केलेली गायच त्याच्याकडून पुन्हा दान केली जाते. आणि मग तो दुसरा ब्राह्मण जेव्हा ती गाय घेऊन जात असतो, तेव्हा या ब्राह्मणाच्या लक्षात येतं, की एक गाय माझी कमी होती आणि हीच माझी ती गाय होती. हे जेव्हा बघितलं जातं, तेव्हा त्या 2 ब्राह्मणांमध्ये बोलाचाली होतात. आणि मग तिथे ते न्याय घेण्यासाठी राजाकडे जातात. आणि मग राजाला म्हणतात, "तुम्ही ही दान केलेलीच गाय कशी काय देऊ केलीत त्यांना?" आणि मग राजा क्षमा मागतो. आणि त्या ब्राह्मणाला म्हणतो, "ही गाय तुम्ही परत द्या. मी तुम्हाला 1,00,000 गायी देईन, पण तुम्ही ही गाय परत द्या." तो ब्राह्मण हो शेवटी दान केलेली गाय तो पुन्हा देणार नसतो. आणि म्हणून मग तो मृग राजाला शाप देतो, की तुला या जन्मी नाही मोक्ष मिळणार आहे, तर तुला जन्म घ्यायला लागेल त्याच्यासाठी परत. आणि म्हणून मग धृतराष्ट्राला जेव्हा त्याचा ते तो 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 जन्म म्हणजे जेव्हा आयुष्याची अखेर येते आणि जेव्हा मृत्यू होतो, तेव्हा मग जेव्हा यमराजाकडे जातो आणि मग तेव्हा यमराज त्याला विचारतात, की "तू पुण्यही खूप केलंयस, तू दान केलंयस, तर तुला तुझ्या पुण्याचं फळ आधी हवंय का तू ज्या ब्राह्मणाचा अपमान केलास?" कारण कुठेतरी त्या सकाम कर्मामध्ये होता मृगराजा आणि त्याच्याकडनं नकळत का होईना, पण ते दोन्ही ब्राह्मण दुखावले गेलेले होते आणि म्हणूनच मग त्याला तो शाप मिळालेला होता. म्हणून मग मृगराजा म्हणतो, "नाही, मला माझ्या पापाचं फळच आधी भोगायचंय." आणि मग त्याला सरड्याचा जन्म मिळतो आणि असा हा सरडा त्या विहिरीमध्ये पडून राहतो हजारो वर्ष. आणि जेव्हा मग त्याला भगवान श्रीकृष्णाच्या युगामध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णाची मुलं तिथे खेळत असतात आणि तिथे त्यांना तहान लागते, तेव्हा त्या विहिरीपाशी जेव्हा ते जातात, तेव्हा या अजस्त्र अशा सरड्याला बघतात. आणि मग ते आपल्या वडिलांना सांगतात, की असं-असं त्या विहिरीमध्ये एक सरडा आहे, त्याला तुम्ही बाहेर काढा ना. तर मग तेव्हा श्रीकृष्ण तिथे जातात आणि त्याला हात लावण्याचा प्रयत्न करतात आणि त्याला हाताने बाहेर काढतायत. आणि तेव्हा त्याला त्याचा उद्धार होतोय आणि तो पुन्हा मृगाचा जन्म घेतो आणि मग त्याला त्याला मोक्ष मिळालेला आहे पुढच्या जन्मामध्ये. पुन्हा जेव्हा तो त्याचं पुण्यकर्म पूर्ण करतो, तेव्हा मग त्याला पुन्हा मोक्ष मिळालेला आहे. मग त्याला भगवत धामाची प्राप्ती झालेली आहे. पण त्याला कुठेतरी त्या सकाम कर्म म्हणून तो कर्मकांडामध्ये अडकलेला आहे. मग तुम्ही म्हणाल, की त्याच्याकडून नाही अचानकपणे मग त्याला माहीतही नव्हतं. पण कुठेतरी कर्मकांडात तो अडकलेला होता आणि ज्या सकाम कर्मात मग त्या कर्माची फळं ही अशी भोगायला लागलेली आहेत. असं हे कर्म. आणि म्हणून या कर्माविषयी सांगताना भगवंत सांगतात, "प्रपंचिकताय बुद्ध्या हरिसंबंधी वस्तुनः मुमुक्षुभिः परित्यगो वैराग्यं फलगु कथ्यते." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक जेव्हा परमात्म्याशी संबंधित परमात्म्याशी. परमात्म्याशी संबंधित गोष्टींचा त्याग करतात व असे मानतात की त्या गोष्टी भौतिक आहेत, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण असे म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मोक्ष प्राप्तीसाठी आसुसलेले बघा. मग जिथे भगवंत आता सांगतायत, की मग ज्या गोष्टीचा त्याग पाहिजे, मग कुठेतरी मला मोक्ष मिळवायचा आहे आणि मी त्या भौतिक गोष्टींचा त्याग करतो आहे. परंतु कुठेतरी मग पुन्हा घसरण्याची भीती असते. पुन्हा त्या कारण ते फक्त कर्म त्यागलेलं आहे, पण त्या मनाचं काय? मग काही गोष्टी फक्त मला मोक्ष मिळावा, म्हणजे कुठेतरी पुन्हा ती गोष्ट स्वतःशी निगडीत आहे. तिथे कृष्ण मिसिंग आहे. परमात्म्याशी संबंधित लिहिलेलं आहे, परंतु त्या भौतिक गोष्टींचा नुसता त्याग करून नाही चालणार आहे. कारण मग तो त्याग केल्याने तो त्याग फक्त अपूर्ण मानला जातो. कारण त्या त्यागाची भावना जी आहे, ती भावना महत्वाची आहे. आणि ते मोक्ष प्राप्तीसाठी मग जो भक्त असतो आणि ज्या वैष्णवाबद्दल, की मग ती व्यक्ती कर्म करतीये, पण ते कर्म कृष्ण भावना भावित करतीये. कारण मग त्यांना कुठलंही बंधन नसतं ना, मोक्षाचीही अपेक्षा नसते. कारण त्यांना कुठलीच गोष्ट बांधिलकी म्हणून वाटत नाही. ते जे कर्म असतं ते त्या भावनेने केलं जातं आणि म्हणून अशा वैराग्याला जेव्हा ते अपूर्ण स्वरूपाचं असतं, फक्त त्या गोष्टींचा त्याग केला जातो, तेव्हा ते वैराग्य हे अपूर्ण वैराग्य म्हणजे फलगू वैराग्य म्हटलं जातं. कारण फलगू नावाची एक बिहारमध्ये नदी आहे गया क्षेत्रामध्ये आणि तिथे ती नदी वरून तुम्हाला दिसत नाही, कुठेतरी फसवं आहे ते आणि खालून मग ती नदी वाहताना दिसते थोडंसं आत बघितल्यावर. अशा प्रकारे हे कुठेतरी अपूर्ण असं वैराग्य आहे आणि म्हणून भगवंत त्या कर्माविषयी महत्व सांगतायत, की ते कर्म त्याग नसून
कर्म संन्यास न करता त्या कर्माचं महत्व की ते निष्काम पद्धतीने करणं किती आवश्यक आहे. ज्ञेयः स नत्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्याच्या फळाची इच्छाही करत नाही तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग आधीच्या अध्याय जेव्हा कर्म संन्यासाबद्दल मग मग प्रभुपादांनी याच्यावर खूप सुंदर तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे. काही रिपोर्टर प्रभुपादांना विचारतात हो की मग तुम्ही संन्यासी आहात आणि मग तरीही तुम्ही गाड्यांमधनं फिरताय आणि तुम्ही व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टींची सोय आहे, तुम्हाला एक संन्यासी आहात, मग तुम्ही असं जीवन कसं काय व्यतीत करत आहात किंवा असं जीवन घालवताय. मग तेव्हा प्रभुपाद म्हणतात, अहो माझं काय आहे, मी जे काही वापरतोय, मग हा मायक्रोफोन वापरतोय किंवा ह्या ज्या गाड्या वापरतोय, हे मी कोणासाठी वापरतोय? ही कृष्ण भावनेचा प्रसार करण्यासाठी. मी कृष्णाचंच आहे, ते कृष्णासाठी वापरतोय. शरीर तरी हे माझं आहे का हो? हे शरीर सुद्धा परमात्म्याचंच दिलेलं आहे. मग हा जो आत्मा, हा शरीर, हा परमात्म्याचाच अंश आहे हो. आणि म्हणून हा कर्म संन्यास नसून मग जर एखादी व्यक्ती मी हे वापरणार नाही आणि मी ही गोष्ट करणार नाही, मग कुठेतरी पळता आहात, कुठेतरी त्या गोष्टीपासून आपण म्हणतो ना, जसं अर्जुनाला भगवंतांनी सांगितलं की त्या गोष्टीपासून पळू नकोस, तुला भ्याड म्हटलं जाईल, तुला पळकुट्या म्हटलं जाईल, तू तुझं कर्म पूर्ण कर, तुझं कर्तव्य पूर्ण कर. आणि म्हणूनच हे कर्म जर भगवंतांसाठी केलं, हे तुम्ही कृष्ण भावनेने करता आहात, तर ते कर्म संन्यास नसून ते कर्म योगाने म्हणजेच भगवंतांसाठी करणं हे जास्त योग्य आहे आणि ते जास्त श्रेष्ठ आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही आणि त्याच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी, की ज्याने मनाने, कारण आपण जसं आधी म्हटलं की भगवंतांना मिथ्याचारी नको आहोत आपण, की नुसती भगवी वस्त्र धारण केले की झालं संन्यासी नाही. त्या मनाचं काय हो, त्या मनाला सगळ्या गोष्टींचं अजून आकर्षण आहे म्हणून तोंडात सिगरेट, हातामध्ये फोन, असा तो कोणी दिसू शकेल का हो? तो मिथ्याचार आहे, फक्त दाखवेगिरी. मग प्रभुपादांनी त्याला शो बॉटल स्पिरिच्युअलिझम म्हटलंय, की दाखवेगिरी, फक्त फक्त दाखवण्यासाठी त्या गोष्टी. मग भगवंतांना मिथ्याचारी नको आहोत आपण. जे काही आहे ते शाश्वत आणि जे काही आहे ते मनाने, म्हणून त्या मन आणि इंद्रियांना काबूत करून जर त्या मनाने पूर्ण नियंत्रण मिळवलं, तर तो मनावर नियंत्रण मिळवलेला हा सदैव संन्यासी समजला जातो, की जो त्या कर्माच्या फळांची अपेक्षाही करत नाही, जो स्वतःच्या कर्माचा द्वेषही करत नाही, कारण मग त्याला ते बंधन वाटत नाही. तो ते कर्म सहजपणे करतो, कारण तो कृष्ण भावनेमध्ये करतो. आणि म्हणून हे पराक्रमी अर्जुना, सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होऊ शकतो. कारण का? कारण त्याने स्वतःच्या कर्माचे, कारण मी जे कर्म करतोय ते मी कृष्ण भावनेने करतोय, इतक्या ठामपणे ती व्यक्ती जी सांगू शकते, कारण ती त्या कुठल्याही भौतिक आसक्तीमध्ये अडकलेली नसते. सर्व द्वैतांपासून ती मुक्त असते, भौतिक बंधनांपासून मुक्त असते, म्हणून ती त्या गोष्टीवर विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होऊ शकते. असे हे हरिदास ठाकूर आपल्याला बघायचे, की जे स्वतःच्या कर्माचा द्वेषही करत नव्हते, इतरांच्या कर्माचाही द्वेष करत नव्हते, आणि कशा प्रकारे ते परिवर्तित करत होते, इतरांचं मन त्यांनी कशा प्रकारे परिवर्तित केलेलं आहे. असे हरिदास ठाकूर हे चैतन्य महाप्रभूंच्या काळातले, की ज्यांना नामाचार्य म्हटलं जायचं. 3,00,000 वेळेला ते आपला मंत्र, हरे कृष्णाचा महामंत्र 3,00,000 वेळा पूर्ण केल्याशिवाय दिवसभरामध्ये ते कुठलीही गोष्ट अन्न पाणी ग्रहण करत नसत, असा त्यांनी पण केलेला असतो. आणि त्यांना नामाचार्य म्हटलेलं आहे चैतन्य महाप्रभूंनी. मग अशाच या नामाचार्यांच्या विरोधात जाऊन जे काही आपण म्हणतो विकृत डोक्याची जी लोक असतात, मग अशाच एका व्यक्तीने त्या हरिदास ठाकूरांच्या घरी एका वेश्येला पाठवलेलं. आणि ती वेश्या त्या हरिदास ठाकूरांच्या घरी जाते आणि तिथे थांबते थोडा काळ, आणि मग ती थोडं आत जाऊन हरिदास ठाकूरांना सांगते की मला तुमच्याशी बोलायचंय. मग तेव्हा हरिदास ठाकूर सांगतात की मी तुला वेळ देईन, पण माझा हा पण आहे आणि माझा हा नामजप पूर्ण झाल्याशिवाय, हे पूर्ण माझं कर्म पूर्ण काम झाल्याशिवाय मी तुझ्याशी बोलू शकत नाही, थोडा वेळ तू थांब.
ती व्यक्ती ती वेश्या म्हणते ठीक आहे म्हणून ती स्त्री बाहेर थांबते. थोडा काळ होतो, थोडा काळ होतो, रात्र व्हायला येते. मग मात्र तिला अ, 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 तिथे थांबणं मुश्किल होतं आणि मग ती तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार. दुसऱ्या दिवशी तशीच गोष्ट पुन्हा अ, अ, तसंच होतं आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा तसेच रिपीट होतं. मग तेव्हा मात्र त्या धीर सुटतो त्या वेश्येचा आणि कुठेतरी तिला राग अनावर होतो आणि ते ताड-ताड आतमध्ये जाते आणि हरदास ठाकूरांना विचारते, की "काय करताय तुम्ही एवढं? ज्यासाठी माझी वाट बघायला आसुसलेले लोक असतात, जिथे तुम्ही मला ताटकळत ठेवलेलं आहे, इतकं काय कर्म करता आहात आणि काय करत आहात तुम्ही?" हरिदास ठाकूर शांतपणे त्या स्त्रीला सांगतात, की "तुझ्या याच प्रश्नाची मी वाट बघत होतो." आणि मग ते तिला भगवंतांबद्दलचं भगवंतांची स्तुती ऐकवतात आणि जे काही ज्ञान देतात, त्या ज्ञानाने ती स्त्री परिवर्तित तिच्या मनाचं परिवर्तन होऊन ती स्वतःचं केसांचं मुंडन करून तिथेच तुळशी वृंदावनापाशी बसून ती नामस्मरण करायला लागते. साधू संग, लवमात्र साधू संग बघा, किती थोडा काळ ती हरिदास ठाकूरांच्या सान्निध्यात असते. परंतु किती तेज आहे बघा आणि किती त्या नामस्मरणाने पूर्ण तेजोमय झालेले हरिदास ठाकूर. फक्त त्यांच्या थोड्याशा सहवासाने सुद्धा ती स्त्री मनाचं तिच्या परिवर्तन झालं आणि ती भक्त बनलेली आहे. आणि अशा प्रकारे जी व्यक्ती मग कशाप्रकारे ही व्यक्ती काम करते तर ब्रह्मण्याधाय कर्माणि संगं त्यक्त्वा करोति यः लिप्यते न स पापेन पद्मपत्रमिवाम्भसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. जसे कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे हरिदास ठाकूर पण बघा की ना त्या वेश्येच्या कुठल्याही पापकर्माचा त्यांच्यावर प्रभाव पडलेला नाहीये कारण ते त्यापासून इतके अलिप्त आहेत की जसं कमळाचं पान हो. कमळाच्या पानावरती पाणी ठेवलं तर पाणी आहे की नाही त्याचा तुम्ही मागमूसही लागत नाही. इतकं ते अटॅचमेंट विथ डिटॅचमेंट असं ते अटॅच्ड लाईफ विथ डिटॅचमेंट जे आहे ना, की कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाही. ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतो हो, की जे प्रभुपाद हिप्पींमध्ये राहिले अशा अशा वस्तींमध्ये मनुष्य वस्तींमध्ये ते परदेशामध्ये त्यांनी कृष्ण भावना प्रसारित केली की तुम्ही आम्ही सामान्य माणूस तिथे उभंही राहू शकणार नाही. अशा वस्तींमध्ये जाऊनही प्रभुपाद बघा की प्रभुपाद त्या सगळ्यापासून अलिप्त राहिलेले आहेत. अंमली पदार्थांच्या आहारी गेलेले लोक होते आणि कितीतरी अशा लोकांचा उद्धार, कितीतरी अशा लोकांचं मनपरिवर्तन प्रभुपादांनी अक्षरशः त्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म केलेलं आहे. आणि अशा प्रभुपादांनी अक्षरशः कमळाच्या पानाप्रमाणे की कमळाच्या पानाला जसा पाण्याचा स्पर्श होत नाही तशा या पापाच्या प्रभावाचा त्यांच्या कर्मावरती कुठलाही प्रभाव पडत नाही. त्या पापी लोक किंवा कुठल्याही त्या व्यक्तीच्या पापकर्मांचा त्या व्यक्तीवरती अजिबात प्रभाव पडत नाही. जी व्यक्ती आसक्ती विना आणि जी अत्यंत ठाम असते आणि या सगळ्याच्या पलीकडे गेलेली असते आणि ती एक बंधनातून मुक्त होण्यासाठी कुठल्याही प्रकारचं बंधन नसतं. जे काही कर्म करतायत अतिशय ॲट ईज म्हणजे ती व्यक्ती ती गोष्ट अतिशय सुलभपणे करत असते. कुठलंही बंधन नसतं. कारण ज्या प्रभुपादांनी मिशन ठरवलेलं होतं की माझ्या गुरूंची आज्ञा शिरसावरनं ही प्रत्येकाच्या हृदयामध्ये कृष्ण भावना प्रसारित करायची आहे. असा जो प्रसार करण्याची जी ठाम भावना मनामध्ये होती आणि त्यांनी त्यांच्या आसक्ती अनासक्तीच्या त्या फार पलीकडे गेलेले होते. कुठल्याही भौतिक इंद्रिय विषयांमध्ये ते अडकलेले नव्हते. आणि मग अशी व्यक्ती विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिता समदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि कुत्रा खाणारा म्हणजे बहिष्कृत समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हे जे दिव्य ज्ञानाने आणि खऱ्या ज्ञानाने जे विद्वान आहेत की जे परमात्म्याला जाणतायत आणि जो आपण परमात्म्याचा अंश आहोत, जो आत्मा मग जो तू शरीर नाही आत्मा आहेस, त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये जो जगत असतो आणि ज्याने परमात्म्याला जाणलेलं असतं की हा परमात्म्याचा अंश हा
प्रत्येक जीवामध्ये आहे. मग तो कुत्रा असो किंवा कुठलाही प्राणी मात्र असो, तो एखादी ब्राह्मण असो, तो एखादी ती गाय असो किंवा हत्ती असो, कुत्रा असो, कुत्रा खाणारा असो किंवा कुठल्याही गोष्ट चांडाळ असो, तो विद्वान असो, सगळ्यांना तो समदृष्टीने बघत असतो. पंडितः समदर्शिनः, की त्याची दृष्टी असते ती सगळ्यांसाठी एकाच प्रकारे असते. अशी ही व्यक्ती सर्वांना समदृष्टीने बघत असते. कारण ती कुठल्याही इंद्रिय विषयांमध्ये सुख मानत नसते. कुठल्याही इंद्रिय विषयांशी निगडीत मग ज्याला तथाकथित सेन्स ग्रॅटिफिकेशन आणि इंद्रिय विषयांच्या वासनेपासून त्यांनी स्वतःला अनासक्त केलेलं असतं. कारण ज्या कीटक मुंग्यांना आपण बघतो बघा, हा फरक जो आहे की मनुष्यामध्ये आणि प्राणी मात्रांमध्ये, कारण ज्या बुद्धिमत्तेच्या फरकाने आपण त्यांच्यापासून वेगळे आहोत. जी बुद्धिमत्ता मनुष्यामध्ये आहे बघा, ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयो नय एव ते आद्यंतवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखांच्या सूत्रामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कुंती पुत्र, अशा सुखांचा आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा आनंद नश्वर आहे हो, की जो हे जाणतोय या भौतिक सुखांचा आनंद हा नश्वर आहे. एक मिनिट द्या मला, फक्त एक मिनिट बेल वाजली. क्षमस्व. तर अशी ही बुद्धिमान व्यक्ती की जिनी त्या भौतिक सुखांना, मग ते सुख नश्वर आहे हो, म्हणजे हे जे भौतिक सुख आहे, मग या प्रपंचामध्ये हे सगळं भौतिक सुख दिसतंय, पण ते कुठेतरी त्याला क्षणभंगूर आहे, हे तात्पुरतं आहे, हे जी व्यक्ती जाणतोय. कारण त्या सुखांना आरंभ आणि अंत असतो, कारण ते चिरकाळ टिकणारं सुख नसतं. आणि म्हणूनच ज्ञानी मनुष्य यात आनंद मानत नाही. तो या भौतिक सुखाच्याही पलीकडे मग ज्या भावना त्यांनी स्वतःमध्ये जोपासलेल्या असतात, की जो बुद्धिमान मनुष्य हा ज्ञानाने परिपूर्ण होऊन त्या भौतिक सुखांपासून स्वतःला कुठेतरी विरक्त करत असतो आणि ते कर्म करत असतो, पण ते कर्म निष्काम भावनेने करत असतो. आणि म्हणून इथे ही जे आपण चित्रामध्ये दिसतायत, मग कसे फरक आहे बघा आपल्या बुद्धिमत्तेमध्ये आणि या कीटक मुंग्यांच्या आणि प्राण्यांच्या बुद्धीमध्ये. कारण कुठेतरी माहिती असूनही त्यांचं जे एक इंद्रिय असतं हे इतकं संवेदनशील असतं, इतकं स्ट्रॉंग असतं, की इतकी ती स्ट्रॉंग भावना असते, की जरी माहिती आहे समोर मृत्यू आहे आपल्या, तरीही तिथे ओढलं जातो. कारण तिथे थांबू शकत नाही, कारण तितकी इंटेलिजन्स, तितकी बुद्धिमत्ता त्यांच्यामध्ये नसते. आणि ते त्यांचं जे एक इंद्रिय अत्यंत स्ट्रॉंग असतं, की ज्या आपण त्या टिटव्यांना बघतो, की जे लाईटाकडे आकर्षित, माहितीये त्या लाईटाकडे गेल्यानंतर आपण मरू, तरी पण त्या लाईटाकडे ते आकर्षित होत असतात. ज्या हरणाला ती बासरी ऐकून किंवा ते सूर ऐकून कुठेतरी जाळ्यात अडकवलं जातं हे माहीत असूनही त्या जाळ्यात तो अडकला जातो. ज्या माशाला कशा प्रकारे ट्रॅप केलं जातं, कारण त्या कुठेतरी त्याला लालसा दाखवली जाते काहीतरी गळाला लावून, आणि त्या माणसाला पकडलं जातं. ज्या हत्तीला आपण बघतो आहे, की त्या मादीचा आवाज ऐकून कुठेतरी ते खड्डा केलेला असतो आणि त्या ओढीने ते त्या खड्ड्यातही पडतो. जो भुंगा असतो, ज्या परागकणांच्या ओढीने कुठेतरी ते परागकणातलं ते शोषण्यासाठी मग जेव्हा येतो, मध शोषण्यासाठी, पण तिथेच त्या पाकळ्या जेव्हा मिटतात तेव्हा सफोकेट होऊन त्याचा मृत्यू होतो. अशा सगळ्या गोष्टींचे माहिती असूनही ते सेन्स एकदम स्ट्रॉंग असतं. ते इंद्रिय अत्यंत, ज्ञानेंद्रिय अत्यंत स्ट्रॉंग असतं. मग बघा, मनुष्याची ही 5 ज्ञानेंद्रिय आहेत. मनुष्याचे डोळे, मनुष्याचे कान, मनुष्याची जिव्हा, मनुष्याचे
मनुष्याचं नाक आणि मनुष्याची त्वचा, या 5 ज्ञानेंद्रियांनी काय खायचंय, काय बघायचंय, काय ऐकायचंय, कशाचा वास घ्यायचाय, कशाचे तोंडाला सगळे चोचलेत, मग हे सगळे या ज्ञानेंद्रिय म्हणजे किती डेंजरस आहे बघा. ही 5 इंद्रिय आपली इतकी स्ट्रॉंग आहेत, ती कुठेतरी मनुष्याला त्या मृत्यूकडे खेचतायत. कारण मग कुठेतरी त्या भौतिक सुखामध्ये आणि मग मला हे हवंच आहे, हेच मला पाहिजे आहे आणि त्या सुखामध्ये धावणं, त्याच्या मागे धावणं आणि मग त्याचा आपण बघितलं ज्या 2ऱ्या-3ऱ्या अध्यायामध्ये काम वासना, मग ती क्रोधामध्ये आणि मग कशा प्रकारे अधःपतन होऊन मग मनुष्याची किती नाचक्की आणि किती अधोगती होऊ शकते. अशा प्रकारे या ज्ञानेंद्रियांना म्हणजे या इंद्रियांना जाणणं आणि म्हणूनच या सेन्स ग्रॅटिफिकेशन या इंद्रिय सुखांमध्ये न अडकता जे कर्म करायचं आहे ते कृतज्ञ भावनेने करणं. मीच भोगता आहे, मीच हे केलेलं आहे. हा जो मी सगळीकडे आहे ना, मग ही जी तामसिक वृत्ती आहे आपल्याला त्या सगळ्यांना जाणायचंय अजून पुढे जाऊन जी सत्व, रज आणि तमो गुणांना जास्त विश्लेषित करणार आहे. परंतु हेच जाणायचं आहे की हे कर्म हे कृष्ण भावना भावित आणि म्हणूनच जिथे बघा ही वासना कुठेतरी क्रोधाला निमंत्रण करते, एखादी वासना, काम वासना, कारण ती इंद्रिय सगळी आपली किती स्ट्रॉंग आहेत ना, 5 इंद्रिय आहेत आपली ज्ञानेंद्रिय. म्हणून किती स्वतःला त्या इंद्रिय, बुद्धी आणि मनाला किती नियंत्रित करणं आवश्यक आहे. ज्या रथाला आपण बघितलं म्हणून त्या ते आध्यात्मिक अन्न, त्या आत्म्याला जर ते आध्यात्मिक अन्न दिलं तर आपोआपच मग ती लगाम खेचले जाणार आहेत. त्या इंद्रिय वस्तूंपासून त्या इंद्रियांचे, त्या मनाचे, त्या बुद्धीला खेचलं जाणार आहे आणि म्हणून त्याला नियंत्रित केलं जाणार आहे. कारण त्या आत्मिक पातळीवर विचार केला पाहिजे. त्या आत्म्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं, जर नामस्मरणाचं अन्न दिलं, तर निश्चितच त्या आध्यात्मिक भावनेमध्ये वाढ होऊन कुठेतरी नियंत्रण राखलं जाईल. आणि म्हणून आपण जे जाणतो आहोत, की हे सगळं हा मुक्तीच्या मार्गाला कोण लागेल, तर हे सगळं ज्ञान घेऊन. हे ज्ञान म्हणजे काय? तर हे शांतीसूत्र सर्वोच्च जे शांतीसूत्र सांगणार आहे, की जिथे प्रत्यक्ष पुरुषोत्तम, परम कारण भगवंत हे सर्वांचे नियंत्रक आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत. ज्या देवी देवता, ऋषी या सगळ्यांनी कोणीही जाणलेलं नाहीयेत, असे पुढे आपण 10व्या अध्यायामध्ये ज्यांच्या विभूती बघणार आहोत. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत भोक्तारं यज्ञ तपसां सर्वलोक महेश्वरम सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांतिमुच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवतांचा परम स्वामी आणि सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता आणि हितचिंतक म्हणून मला ओळखून ऋषी भौतिक दुःखांच्या वेदनांपासून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आणि म्हणूनच या सगळ्याचा अंतिम उद्देश आपण जे बघितलं की विष्णूंना जे यज्ञ अर्पण केले जातात, सर्व ग्रह देवतांचा परम स्वामी, सर्व प्राणी मात्रांचा कल्याण करता, की ज्यांचा मित्र सखा म्हणून सर्वांचा नियंत्रक, सर्वांचा प्रिय सिखा, सुहृद मित्र म्हणजे जो आपल्या मित्रासाठी चांगलं हितचिंतक असा, की जो हित बघणारा आणि सगळ्यांच्या भावना जपणारा, की ज्याला म्हणून ज्यांनी ओळखलेलं आहे. असे हे सर्व गोपीजन बघा भगवंतांच्या सवंगडी बघा किती त्यांच्या प्रेमामध्ये आणि हे जे गोप गोपिका या हे भगवंतांचे अतिशय निकट आहे. कारण ते भगवंतांच्या त्या प्रेम भावनेमध्ये आहे. ज्या ब्रह्मांडामध्ये आपण बघतो आहेत की प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे जे महाविष्णूचं तत्व आहे, हे गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू हे पुढे जाऊन आपण अजून विश्लेषित मी तुम्हाला पुढे 7व्या-8व्या अध्यायामध्ये आपल्याला जाणायचंच आहे की कशा प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे विष्णूचं तत्व आहे. म्हणून त्या ब्रह्मांडामध्ये हे ग्रह इतके जड ग्रह सुद्धा अवकाशामध्ये स्थिर आहेत, कारण त्या तत्वाने प्रत्यक्ष भगवंतांचा निवास आहे. असे हे गर्भोदकशाही विष्णू आहेत आणि म्हणूनच ते जे महाविष्णूचं तत्व आहे ते प्रत्येक ग्रहामध्ये संमावलेलं आहे. अशा या सर्व प्राणीमात्रांचा कल्याण करता, हितचिंतक म्हणून सर्वांचा भोगता, की मग जे काही देतंय भौतिक जगतामध्ये त्या सगळ्याचा भोगता प्रत्यक्ष भगवंत आहे. जे मी काही मला मिळालेलं आहे ते कृष्णामुळे आहे आणि जे काही आहे ते कृष्णाचं आहे. हे जेव्हा भोगता म्हणजे त्या भोगता म्हणून जेव्हा भगवंतांना जाणलं जातं, ही जी व्यक्ती जाणतीये ते निश्चितच ती शांती प्राप्त करू शकते. म्हणून हे जे विद्वान आहेत, ऋषी आहेत, परिपूर्ण ज्ञानाने परिपूर्ण असे जे उत्तम गुरु आहेत, या सगळ्यांना ती शांती प्राप्त होऊ शकते. कारण त्यांनी परमात्म्याला, त्या पुरुषोत्तमांना जाणलेलं आहे. सर्व यज्ञ भोक्तारम यज्ञ तपसां सर्व लोक
महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञातम आहे ज्ञान ज्यांना आहे माम शांती वृच्छती की ज्यांनी ती शांती निश्चितच त्यांना प्राप्त होऊ शकेल. असा 5वा अध्याय थोडा लहान आहे पण खूप सुंदर अध्याय आहेत सगळे. आणि असं हे आपल्याला निष्काम कर्माविषयी की ज्या कर्मयोग, मग इथे आपल्याला कर्मयोगच पुरेपूर अजून जाणायचं आहे. मग उद्याच्या अध्यायामध्ये आपल्याला अष्टांग योगाला जाणायचं आहे, पण तिथेही मग अष्टांग योगातूनच भक्ती योग कशा प्रकारे श्रेष्ठ आहे, कारण हा जो भक्तीचा मार्ग आहे, कारण हे कृष्ण भावना भावित कर्म. मग हे जे कर्म भगवंत सांगतायत की कृष्ण भावना जोपासायची म्हणजे काय, निष्काम पद्धतीने कर्म करणं म्हणजेच ती कृष्ण भावना, म्हणजेच या आध्यात्मिक प्रवासामध्ये, या आध्यात्मिक प्रगतीमध्ये आपण आध्यात्मिक मार्गामध्ये कुठेतरी प्रगती साधतो आहोत, म्हणजेच ही कृष्ण भावना समजतो आहोत. आणि हे कर्म जेव्हा त्या कृष्ण भावनेने केलं जाईल तेव्हा ती कृतज्ञता, तेव्हा त्या भगवंतांना पुरेपूर पूर्णपणे जाणलं जाईल. अशा पुरुषोत्तमांना मग आपण पुढे जाऊन ज्या विभूतीमध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या मुखातून ज्या अभिव्यक्ती, सूचक अभिव्यक्ती ज्या सांगितलेल्या आहेत, ज्याचं वर्णन केलेलं आहे, असा हा 5वा अध्याय इथेच निष्काम कर्मयोगावरती, कृष्ण भावना भावित कर्मावरती इथे संपन्न होतोय. आणि आपण शेअरिंग थांबवते, मी रेकॉर्डिंग थांबवते. काही प्रश्न असतील